वाळू घातलं होतं एक दिवस, त्या कैरीचं पाणी काढून घेतलं होतं. बघू शकता तुम्ही, पाणी काढून सुकवून घेतलेलं आहे कैरी. एक दिवस फक्त उन्हात वाळू घालायचं, जास्त दिवस ठेवल्यामुळे खराब होऊ शकते, त्यामुळे एक दिवस उन्हात ठेवायची. आता आपण लोणच्याला सुरुवात करूया. आता आपण लोणच्याचा मसाला करूया. भरपूर दिवस लोणचे टिकते. आपण आता लोणचं तयार करणार आहे, लोणच्याचा मसाला तयार करणार आहे. भरपूर दिवस लोणचे टिकते. मार्केटसारखे आपण लोणचं तयार करणार आहे. खूप छान आणि टेस्टी असे लोणचे तयार करणार आहे. 6 महिने सहज टिकते लोणचं, खराब होत नाही, काय होत नाही, व्यवस्थित चांगले राहते. गॅसवर पॅन ठेवला आहे. पहिल्यांदा आपण बडीशोप भाजणार आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही पाहू शकता. मध्यम आचेवर बडीशोप आपण भाजणार आहे. लोणच्याचा मसाला भाजत आहे. आपण मार्केटसारखं आपण लोणचं तयार करणार आहे. भाजून झालं आहे बडीशोप, आता आपण काढून घेणार आहोत. भाजून घेत आहे. दालचिनीही भाजून घेत आहे. मिरेही भाजून घेत आहे. मेथी दाणेही भाजून घेत आहे. मेथी दाणे हे कमी प्रमाणात घालायचं, म्हणजे कडवट लागत नाही लोणचं, याकरता मेथीदाणे कमी प्रमाणात घालायचं. हे सर्व जिन्नस भाजून व्यवस्थित घ्यायचं, करपून द्यायचं नाही. मंद आचेवर सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. मेथीमुळे लोणचं मऊ पडतं, याकरता मेथी कमी प्रमाणात घालायची. सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घालून हळकुंड भाजून घेणार आहे. हळकुंड भाजल्यामुळे चवीला लोणचं लागतं आणि टेस्टी लागतं. हळकुंडाऐवजी तुम्ही हळद पावडर इथे घातली तर चालते. 1-2 मिनिटं हळकुंड भाजून घ्यायचं. हळद भाजून झालेली आहे. आता एका भांड्यात काढून घेणार आहे. हळद थंड झाल्यावर उकळीमध्ये चेचून काढायची आणि मग मिक्सरला बारीक करायची. बडीशोप, हळकुंड, दालचिनी, मिरं, लवंग आणि मेथी दाणे हे सर्व जिन्नस मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. सर्व जिन्नस मिक्सरमधनं बारीक करून घेतले आहेत, म्हणजे जिन्नसची भरड काढलेली आहे, जास्त बारीक करायचं नाहीत. त्याच पॅनमध्ये मी तेल आणखीन घालणार आहे. लोणच्यासाठी तेल खूप लागतं, याकरता तेल जास्त घालायचं. तेल गरम करून घ्यायचं, जास्त प्रमाणात तेल घालायचं. लोणच्यासाठी तेल खूप लागतं. लोणचं टिकण्यासाठी तेल भरपूर लागतं. ते मी टोप घेतलेला आहे. टोपमध्ये मसाले घालत आहे. मगाशी मिक्सरमध्ये फिरवलेला मसाला घालत आहे. इथे गॅसवरही तेल गरम होत आहे. मोहरी डाळ घालत आहे. जिरे पावडर घालत आहे.
काश्मीरी लाल तिखट घेतली आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं. लोणच्याला मीठ भरपूर लागतं, मीठ घालायचं. गरम झालेलं तेल घालतं आहे मसाल्यात. तेल घालताना काळजी घ्यायची, व्यवस्थित नीट तेल घालायचं. मसाल्यात वरणच तेल घालायचं असतं. आता मिक्स करून घेऊया सर्व जिन्नस. तेलात व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा. तेलात व्यवस्थित मसाला मिक्स करून झालेला आहे. आता आपण कच्च्या कैरीच्या फोडी घालणार आहे. त्या फोडी आपण मिक्स करून घेणार आहे. मसाल्यात फोडी मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. कैरीच्या फोडी मिक्स करून झालेल्या आहेत मसाल्यात. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने कैरीच्या फोडी मिक्स करून घ्यायच्या मसाल्यात. व्यवस्थित मिक्स केल्यामुळे मसाला लागतो आणि व्यवस्थित टिकतं. त्याकरता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लोणचं करताना पाणी नाही लागलं पाहिजे. पाणी लागल्यामुळे खराब होतं लोणचं. अनेकदा तेल गरम करून घेतलेलं आहे. जरा थंड होऊ दे. थंड झाल्यावर परत एकदा तेल घालणार आहे लोणच्यामध्ये. तेल गरम करून घेतलं आहे, थोडंसं थंड केलं आहे. आता मोहरीची डाळ घालत आहे तेलात. हिंग घालणार आहे तेलात. तेलात काश्मीरी लाल चटणी घालणार आहे. हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. हे सर्व जिन्नस परत एकदा लोणच्यात घालणार आहे. थोडं हे होत. थंड झाल्यावर हे जिन्नस सर्व लोणच्यात घालणार आहे. आणखीन टेस्टी हवे असेल, आणखीन चांगलं लोणचं हवं असेल तर परत एकदा जिन्नस सर्व तेलात घालायची. तुम्हाला मार्केटसारखं लोणचं हवं असेल तर परत एकदा जिन्नस तेलात घालायची. कारण लोणच्याला तेल भरपूर असतं आणि लोणचंही मार्केटसारखं आणि टेस्टी होईल. थंड होत आले आहे. आता मी लोणच्यामध्ये घालत आहे. सर्व जिन्नस लोणच्यामध्ये घालत आहे. पावसाचा थोडंसं थंड झालं आहे. कोमट झाल्यावर लोणच्यात घालायचं. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं. आणि हे लोणचं वर्षभर टिकतं आणि व्यवस्थित राहतं. लोणच्याला पाण्याचा हात लावायचा नाही आणि ओलावा राहून द्यायचं नाही. व्यवस्थित लोणचं टिकतं. ओली भरणी न घेता सुकी भरणी घ्यायची आणि लोणचं भरून ठेवायचं आणि 2-3 दिवस उन्हात ठेवायचं. म्हणजे व्यवस्थित वर्षभर टिकतं लोणचं. कच्च्या कैरीचं लोणचं तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं व्यवस्थित आणि चांगलं लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं आपलं तयार झालं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने लोणचं तयार झालं आहे. टेस्टी मार्केटसारखं लोणचं तयार झालं आहे. तुम्ही बाहेरच्या आणण्यापेक्षा घरीच तयार करून पहा. खूप छान आणि टेस्टी होईल. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा.